इंस्टावर केलेलं आहे, गिफ्ट होता, स्टेटस लाईव्ह होते. एवढ्या दुरून आला. बापाचं नाव प्रथम नवरदेव तुम्ही हा स्वयंवरासाठी आला. डोळा फुटलेला आहे. आणि आयन धोया वायात बांधले. आयन काय केली बाबाची कन्वर्ट बांधली. पाठपटी उडी घेतली होय. आधी वळून सुरू वाटते पाणी मारिया बघी बघी येतंय का मग नाही काय झालं नाही गे काय खूप नंबर उद्या मी काय त्यांच्या का सांगे पण माझी वाटते की ना गायापासून माणूस गेलो आपण पळलो आपण तुका फाटलेली दिसते. कॉमेडी कशाला आवाज करा आवाज सारी कुणासाठी आणले माझी नाही जात. तुम्ही काय परिधान करता तुम्ही परिधान का करता बायकोसाठी आणलेत ना. तुम्हाला रोग चढला की काय आमच्या गावात बाई ना. तुमच्या गावी पुण्या नाही. तुम्ही कसं जन्माला आला. तुमच्या गावी मोठून जायचं पता कुत्ता आमचा या कुत्ता आमचा बसा घेऊ दाखव हे चुरून आणलं की का होळू बया पाहतात नाही जेव्हा काय डप्प देऊ हातपट्टी कुठे आज करते ते आहे. मी तुमच्या स्वागतासाठी आलो. तुमचा पाया पडतोय स्वयं
काही बाजूला पडलं आपण अनेक ठिकाणी राजकारण खेळावे अहो कोण राज करते या कसा म्हणतोय अहो खानदेश राजा अभिनंदन आपल्याला जमणार या राजांचा तुम्हाला सुद्धा कसा वाटतं शंकरांवर कशी असते तुझ्या म्हणण्याप्रमाणे होऊ दे जो तुला पसंत असेल त्याची वधू पसंतीचा सोय होत आहे आपापल्या मानाप्रमाणे करतो अर्थात सर्वांना नंबर वाटण करून आम्ही व्यवहाराला सुरुवात करतो हर वाहते प्रेम पीता आज दिवस मम भोजनाची तयारी केली आहे.